पनवेलमधील जय मल्हार मित्र मंडळाच्या वतीने किड समर कॅम्पचे मोफत आयोजन करण्यात आले होते. हा कॅम्प मिडल क्लास हाऊसिंग सोसायटीमधील गणेश मंदिरामध्ये 5 ते 7 मे दरम्यान संपन्न झाला. या कॅम्पमध्ये क्रॉप पेंटिंग डान्स ॲक्टिंग वर्कशॉप तसेच योगाबाबत मुलांना प्रशिक्षण देण्यात आले. या समर कॅम्पला पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी रविवारी भेट देत बक्षीस वितरण केले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष मयूर किस्मतराव, TWT असिस्टंट मॅनेजर दीप्ती किस्मतराव, सायली पराडकर, दीपश्री खेडकर, प्रदीप शहा, मंडळाचे उपाध्यक्ष शेखर मंजुळे, सचिव गणेश मंजुळे, खजिनदार हितेश चौधरी, सदस्य नितीन तांबोळी, मनीष शहा, किरण चंदने, आदित्य डिंगोरकर, अमित जनगाडे, रवी चंदने, कुणार नसरे, अभिषेक किस्मतराव, शिवराज साखरे, प्रतीक चौधरी, मनोर परदेशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आणि त्याचबरोबर मला यायचे मला मंडळीकडून मला आणखी सगळ्या मुलाची माहिती दिली आहे की या कॅम्पसाठी दीप्ती किस्मतराव यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे. हा कॅम्प यशस्वी माहिती करणं हे फार महत्वाचं असतं. कुळामध्ये एक तर आपल्याला माणूस आहे, माणसाचं वैशिष्ट्य हे एक तर प्राण्याच्या पेक्षा की त्याला स्वतःला चांगल्या प्रकारे व्यक्त करता येतो. जोपर्यंत चांगल्या प्रकारे एखाद्याला व्यक्त करता येत नाही, स्वतःला व्यक्त करता येत नाही, तोपर्यंत त्या बाळाला नेमकं काय झालेलं आहे, त्याला काय हवं आहे किंवा त्याला काय दिलं तर त्याला आणखी चांगलं वाटेल हे आपल्याला कळू शकत नाही. आणि त्यासाठीच म्हणून स्वतःला व्यक्त करता येणं हे आवश्यक आहे. हेच आपण तो बाळ आहे, बाळाचा मग तो मोठा मुलगा होतो, मुलाचा मग तो पुरुष होतो किंवा ती स्त्री होते, परंतु त्याला स्वतःला चांगल्या प्रकारे व्यक्त करता यायला पाहिजे. त्याला त्याच्या भावना या चांगल्या प्रकारे व्यक्त करता यायला पाहिजे. त्याला स्वतःचं मत हे चांगल्या प्रकारे व्यक्त करता यायला पाहिजे. जर तो चांगल्या प्रकारे व्यक्त करू शकेल तरच तो नक्कीच सांगतो तो दुसऱ्यांचं सुद्धा तो नेतृत्व करू शकेल, तो दुसऱ्यांना सुद्धा न्याय देऊ शकेल आणि स्वतःच सुद्धा चांगल्या प्रकारे भविष्य हे निर्माण करू शकेल. आणि त्यासाठी अशा प्रकारचे आपण जर शिबिर आपण आयोजित करता तर मग त्याच्यामध्येच आपण यायचं ज्या ऍक्टिव्हिटीज घेतात त्या ऍक्टिव्हिटीजच्या द्वारे ही मुलं आहेत ती स्वतःला रमण करून घेतात, त्यांना स्वतःच्या आवडीनिवडी करू शकतात. आणि त्यासाठी अशा प्रकारचे कॅम्प हे आयोजित करणं अत्यंत आवश्यक आहे. हे काम या इथे जय मल्हार मित्र मंडळ आणि त्यांचे या मंडळी किस्मतरावजी, दीप्ती किस्मतराव मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी इथे एक महत्वाचं असं कार्य केलेलं आहे. आणि आपण सर्व पालक आपण सर्व पालकांनी या इथे आपल्या मुलांना या किड्स कॅम्प मध्ये आपण त्या इथं जाऊन त्यांना पार्टिसिपेट व्हायला लावलं खरोखर महत्वाचं आहे. अनेक पालक आज असे आहेत की आळसापायी किंवा गैरसमजांच्या पायी ते घरीच बसून असतात. त्यांचं म्हण असतं की मी मला आणि माझी मुलं बोलली की घरीच असलेली नजरेसमोर असतील चांगली, परंतु ते त्यांच्या पाल्याचा ते त्यांच्या मुलांचं नुकसान करत आहेत. आपण पालक आपण पालकांनी अतिशय योग्य निर्णय घेतलेला आहे. आपण एक चांगले असे समजा आपण कर्तव्य पार पाडत आहात. पुढील काळामध्ये सुद्धा मी इथं आपल्या जय मंडळ आणि TWG यांना मी इथे विनंती करेन की अशाच प्रकारचे कॅम्प हे पुढील काळ सुद्धा आपण भरत राहावे, जेणेकरून या मुलांना त्यांची चांगल्या प्रकारची दिशा ही भेटू शकेल, त्यांना त्यांच्या आवडीनिवडी ही त्यांना आणि त्यांच्या पालकांना या कळू शकतील, यासाठी अशा प्रकारचे कॅम्प पुढील काळ सुद्धा आपण ठेवावे यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.